हेलो गाईज, वेलकम टू यूपीडी एज्युकेशनल. गाईज, UGC म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँड कमिशन यांनी न्यू एज्युकेशन पॉलिसी या अंतर्गत एक खूप महत्त्वाचा अपडेट नेट आणि सेट या एक्झामवर इम्पॅक्ट पडणारं अनाऊन्स केलं होतं. आणि गाईज, या अपडेटचं इम्प्लिमेंटेशन हे आत्ता नव्याने युनिव्हर्सिटी करत आहेत. गाईज, या अपडेट काय आहे? या अपडेटचा इम्पॅक्ट हा नेट आणि सेट या दोन्ही एक्झामवर पॉझिटिव्ह होणार आहे का निगेटिव्ह होणार आहे या संदर्भात पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि गाईज, या चॅनलची व्हीपीडी एज्युकेशन नावाची टेलिग्राम चॅनल आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यालाही जॉईन करून ठेवा, जेणेकरून कुठलाही अपडेट असेल, कोणतीही पीडीएफ असेल ते तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आणि गाईज, एक छोटीशी इन्फॉर्मेशन, जर तुम्ही सेट आणि नेट 2022 या एक्झामचं प्रिपरेशन करत असाल तर गाईज, पेपर फर्स्टसाठी पूर्णपणे एक कोर्स मी या चॅनलवर आणणार आहे, त्याची लवकरच अनाउन्समेंट तुम्हाला केली जाईल. आता गाईज, वळूया आपल्या अपडेटकडं. अपडेट काय आहे तर हे पहा. गाईज, तुम्हाला माहीत असेल न्यू एज्युकेशन पॉलिसी आलेली खूप दिवस झाले, पण त्याचे इम्प्लिमेंटेशन होत नव्हतं ड्यू टू कोरोना. आता गाईज, पण इम्प्लिमेंटेशनही सुरू झालं आहे आणि त्यामधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सेट, नेट किंवा पेट या तीनपैकी कुठलाही एक एक्झाम तुम्ही क्वालिफाय असाल तर तुम्ही Ph.D म्हणजेच फिलॉसॉफी इन डॉक्टर हे करू शकत होते. पण आता पेट एक्झाम हा कॅन्सल होणार आहे. फक्त आणि फक्त सेट आणि नेट हे दोन एक्झाम राहणार आहेत. म्हणजेच तुम्ही सेट, काही युनिव्हर्सिटीसाठी सेट आणि ओव्हरऑल इंडियासाठी नेट, जर तुम्ही सेट नेट क्वालिफाय असताल तरच आणि तरच तुम्ही Ph.D करू शकता, अन्यथा Ph.D करू शकत नाही. म्हणजे थोडक्यात तुम्हाला नेट हा एक्झाम कंपल्सरी केला आहे Ph.D साठी. जे विद्यार्थी नेट एक्झाम क्वालिफाय होतील तेच विद्यार्थी इथून पुढे Ph.D करू शकतात. पेट एक्झाम हा कॅन्सल होणार आहे. तर गाईज, यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या अपडेटचा नेट आणि सेट या एक्झामवर कसला इम्पॅक्ट होईल तर गाईज, यावर पूर्णपणे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे. म्हणजेच आता सेट आणि नेट या दोन्ही एक्झामची व्हॅल्यू खूप वाढणार आहे. कारण आधी काय होत होतं, पेट एक्झाम देऊन विद्यार्थी Ph.D करत होते आणि असिस्टंट प्रोफेसर होत होते. त्याचा इम्पॅक्ट हा होत होता एज्युकेशनवर की पेट एक्झाम खूप सोपी असते आणि Ph.D करायची म्हणली तर Ph.D आपण म्हणू शकतो अनेक मार्ग आहेत Ph.D करण्याचे. म्हणून Ph.D करून विद्यार्थी प्रोफेसर म्हणून होत होते कॉलेजवर, पण ॲक्च्युली त्यांना काही शिकवता येत नव्हतं. तसं नेट आणि सेट एक्झाम बाबतीत नाही आहे. तुम्ही नेट सेट एक्झाम हा एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे आणि हा एक्झाम तुम्ही क्वालिफाय होता म्हणजे तुम्ही रिअल प्रोफेसर होण्यासारखे असता, म्हणून तुम्ही हा एक्झाम क्वालिफाय होता. आता गाईज, जे विद्यार्थी सेट नेट एक्झाम क्वालिफाय होतील तेच विद्यार्थी Ph.D करू शकतात आणि तेच विद्यार्थी असिस्टंट प्रोफेसर म्हणून युनिव्हर्सिटीमध्ये किंवा एखाद्या कॉलेजमध्ये लागू शकतात. म्हणून इथून पुढे तुम्हाला जर Ph.D करायचं असेल तर कमीत कमी तुमचं नेट एक्झाम क्वालिफाय होणं गरजेचं आहे. आणि काहीच युनिव्हर्सिटीसाठी फक्त स्टेट एक्झाम हा ॲप्लिकेबल आहे, पण ओव्हरऑल इंडियासाठी फक्त नेट एक्झाम तुम्हाला कंपल्सरी आहे. आणि तरच तुम्ही एखाद्या कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये ॲज अ असिस्टंट प्रोफेसर म्हणून जॉब करू शकता. आणि जर तुमचं प्रमोशन करायचं असेल, म्हणजेच Ph.D करायची असेल, तर तुम्हाला नेट एक्झाम कंपल्सरी क्वालिफाय होवंच लागेल. याने फायदा असा होईल की आधी Ph.Dच्या व्हॅकन्सी शिल्लक नव्हत्या, म्हणजे Ph.D साठी तुम्हाला ॲडमिशन भेटत नव्हतं, सीट शिल्लक नव्हतं. आता हे जे शिल्लक नाही आहे ना सीट, याचे एक कुठेतरी लिमिट लागणार आहे. कारण कुठलाही विद्यार्थी पेट एक्झाम लगेच क्वालिफाय होत होता आणि Ph.Dला ॲडमिशन घेत होता. पण नेट आणि सेट बाबतीत असं नाही आहे. नेट सेट क्वालिफाय होण्यासाठी खूप क्रायटेरिया आहे आणि खूप अभ्यास करावा लागतो. तोच विद्यार्थी नेट सेट क्वालिफाय होतो. त्याच्याकडं खरंच स्किल असतं, तोच विद्यार्थी नेट सेट क्वालिफाय होतो. म्हणून आता Ph.Dच्या सीट ह्या तुम्हाला अवेलेबल भेटतील, कारण पेट एक्झाम कॅन्सल झाला आहे. ठीक आहे, म्हणून Ph.D आता करणं सोपं आहे. पण नेट सेट एक्झाम क्लिअर असाल तर हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार. त्या संदर्भात लोकमत या वृत्तपत्राचे फुटेज आहे, तिथेही पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आणि जर तुमच्याकडे UGC नेट या वेबसाईटला व्हिजिट देण्याचा टाईम असेल तर तुम्ही त्या वेबसाईटला व्हिजिट देऊन तिथून पूर्णपणे सर्क्युलर वाचू शकता. ते माहिती पूर्णपणे अवेलेबल आहे. आणि जे अपडेट आहे हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकून देईल, तिथून तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. इथे त्यांनी टोटल युनिव्हर्सिटींची लिस्ट दिलेली आहे की कुठल्या युनिव्हर्सिटीने अपडेट इम्प्लिमेंटेशन सुरू केलं आहे. त्यामध्ये पुणे युनिव्हर्सिटी, मुंबई युनिव्हर्सिटी या दोन महत्त्वाच्या युनिव्हर्सिटी आहेत. त्याचबरोबर औरंगाबाद युनिव्हर्सिटी देखील आहे. म्हणजे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ज्या युनिव्हर्सिटी आहेत त्या या अपडेटसाठी इन्व्हॉल्व झालेल्या आहेत. त्यांनी नेट आणि सेट हा क्रायटेरिया ठेवलेला आहे Ph.D साठी. म्हणजे आता लवकरात लवकर तुम्हाला Ph.D करता येऊ शकते, कारण पेटमुळे काय झालं, Ph.D ची व्हॅल्यू खूप कमी होत होती.
जो उठल तो पेट देत होता आणि PhD करत होता. आता तसं होणार नाही. आता नेट एक्झाम हा कंपल्सरी आहे. काही युनिव्हर्सिटीसाठी सेट आहे, पण ओव्हरऑल इंडियासाठी नेट एक्झाम हा कंपल्सरी आहे. आणि गाईज, जर तुम्ही नेट आणि सेटचं प्रिपरेशन करत असाल तर लवकरच तुम्हाला 2022च्या पेपर फर्स्ट जो आहे सर्वांसाठी कॉमन असतो त्यासाठी पूर्णपणे क्रॅश कोर्स या चॅनलवर तुम्हाला अवेलेबल केला जाणार आहे. त्याचा अपडेट लवकरच तुम्हाला या चॅनलवर भेटून जाईल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच. आणि अपडेट डिटेल वाचण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला व्हिजिट द्या. तिथे मी पूर्णपणे अपडेटची एक कॉपी अपलोड केलेली आहे. थँक्यू सो मच.